तुम्ही जरा वातावरण निवळायला मदत कराल का? त्या ठिकाणी अजूनही पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे, बारसू मध्ये प्रवेश बंदी ऑलमोस्ट झालेली आहे, तिकडे पत्रकारांना पण जाऊ देत नाहीयेत. आज ज्या पद्धतीने आंदोलकांवरती लाठीचार्ज झाला तेही आपण बघतो. वातावरण निवळण्यासाठी तुम्ही मदत कराल का? एवढं तरी तुम्ही आश्वासन देऊ शकता का? नाही साहिलजी, वातावरण मी एवढं सांगितलं की ही माझीच लोक आहेत, माझ्या घरची लोक आहेत. परंतु काही आता परवा मध्ये मी तुम्हाला फक्त जाता जाता एक किस्सा सांगतो. मी त्याच्यामध्ये सत्यजित चव्हाण साहेबांची काय चूक आहे किंवा अन्य कोणाची चूक आहे असं म्हणत नाही. काय होतं की वातावरण कसं तापवलं जातं बघा, कशासाठी पोलीस फोर्स तिथे लावला गेला बघा. पहिल्या दिवशी सगळी चर्चा करण्याची तयारी सरकारनं दाखवली, प्रशासनानं दाखवली, आणि एक मुंबईतले आंदोलनकर्ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी असं सांगितलं की तिथल्या लोकांना जंगलामध्ये पळून पळून इतकं मारतायत की रक्त आलेलं आहे, डोकी फुटलेली आहेत, पाय तुटलेले आहेत, हात तुटलेले आहेत, असा व्हिडिओ आहे. आणि त्याच्यानंतर ते झाडावर बसले. झाडावर बसल्यानंतर त्यांनी इतक्या वाईट भाषेमध्ये मुख्यमंत्र्यांना शिव्या घातल्या, मला शिव्या घातल्या, उपमुख्यमंत्र्यांना शिव्या घातल्या. शेवटी काय होतं की अशा पद्धतीनं आपण लोकांना भडकवू शकतो पण संवाद साधू शकत नाही. हा पहिल्या दिवशीची गोष्ट आहे. सत्यजित चव्हाण साहेबांना कदाचित हे कळलं असेल की नाही मला माहित नाही, पण अशा पद्धतीनं जे काही घडलेलंच नाही आणि त्याच्यामध्ये काय आवाहन होतं की महाराष्ट्राच्या जनतेने इथं या, आम्हाला लोक मारतायत, आम्हाला पळवून मारतायत, इथं गोळीबार झालाय, गोळ्या घालू म्हणून सांगतायत. हे ही जी काय पद्धत आहे ह्याच्यामध्ये सत्यजित चव्हाण नव्हते, भोळेसाहेब नव्हते किंवा अन्य कोण नव्हते याची मला पूर्ण माहिती आहे. पण शेवटी अशा पद्धतीनं ज्यावेळी आंदोलनकर्त्यांमधले काही लोक पुढे येऊन उगाच नाही प्रोपोगंडा करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांनी फोर्स वाढवलेला आहे. आज तिकडे लाठीचार्ज झाला तो ग्रामस्थांवरती झालेला आहे. आज तर तिकडे ग्रामीण लोक होते, आज तिकडे तिकडचेच लोक होते, आज काही बाहेरनं कोणी आलेले लोक नव्हते. जे काही पत्रकार असतील तेच बाहेरनं गेलेले. मुद्दा एवढाच आहे की आता हे वातावरण निवळण्यासाठी तुमच्याकडनं काही प्रयत्न होणार आहे का? सत्यजित चव्हाण म्हणतायत वातावरण निवळलं तरच चर्चा होऊ शकते. आताच्या परिस्थितीमध्ये जे वातावरण साहिलजी निवळलंच पाहिजे. परंतु आता देखील माझ्या फोनमध्ये काही मेसेजेस आहेत, काही लोकांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे, जे मुंबईतली लोक आहेत त्यांनी मला असं फोन करून सांगितलं की साहेब आमच्याकडचे 200-250 लोक त्या ठिकाणी गेलेले होते, त्यांच्यावर अन्याय होतोय. मी तातडीनं SP ना फोन करून सांगितलं की जर काही लोकांना मुंबईला परत यायचं असेल तर त्यांच्यावर काही कार्यवाही करू नका. साहेब अशा पद्धतीने मी स्वतः SP ना सांगितलं. पण आता सत्यजित चव्हाणांचं उदाहरणच घ्या ना, ते तर तिकडेच राहतात, त्यांना जिल्हा बंदी केलेली आहे, त्यांना मुंबईत येऊन राहावं लागतंय, त्यांना सुद्धा तुम्ही जिल्ह्यात जायची परवानगी देणार आहात का? नाही साहिलजी, याच्यावर मी काही माझा आता जर विषय मी मांडला तर तो शेवटी सत्यजितजींना असं वाटेल की मी काहीतरी त्यांना क्रॉस करतोय, परत ते काहीतरी त्याच्यावर बोलणार. त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही कोण कुठे राहतं किंवा काय. मी याच्यामध्ये चर्चेला सरकार तयार आहे, कधीही त्यांनी सांगावं आम्ही सरकार म्हणून त्यांना नक्की घेऊन बसू, त्यांच्या शंकांचं निरसन करू.